नमस्कार मंडळी. तर आज आपण पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीची आणि चटपटीत अशी लागणारी मशरूमची भाजी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी बाजारातून इथे एक मशरूमचं पॅकेट आणलेलं होतं. तर हे सर्व पॅकेट आपल्याला फोडून एका भांड्यामध्ये घ्यायचे आहे आणि त्याची सर्व साल जी आहे ते काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे मशरूमचे साल जे आहे ते कसे काढत आहे. त्यानंतर आपल्याला हे जे मशरूम आहे ते 1 ते 2 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे आणि त्या मशरूमला कपड्याने छान असं कोरडं करून घ्यायचं आहे. कारण की जास्त वेळ जर पाण्यात तुम्ही मशरूम ठेवले तर मशरूम हे चिकट होते. त्यामुळे आपल्याला कोरडे करून मशरूम घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की मी मशरूम कशा पद्धतीने कट केलेली आहे. तर इथे मी आता 2 टोमॅटो घेतलेले आहेत. तर हे टोमॅटो आपल्याला चिरून तेलामध्ये छान असे 5 ते 10 मिनिट परतून द्यायचे आहेत. कारण की जर आपण हे तेलामध्ये परतून घेतले तर आणि त्यानंतर त्याची जर ग्रेव्ही केली तर भाजीला अजिबात आंबटपणा येत नाही. त्यानंतर मी हे जे टोमॅटो आहे ते कढईमध्ये घालून त्यामध्ये 2 चमचे तेल घालणार आहे आणि 1 लवंग, 1 मिरी, 1 दालचिनीचा तुकडा आणि 1 तमालपत्र हे सर्व खडे मसाले मी त्यामध्ये घालणार आहेत आणि छान असं टोमॅटो हे शेकून घेणार आहे. त्यानंतर मी 1 वाटीभर दही घेतलेलं आहे. तर दही हे थोडं पातळ आहे माझं. त्यानंतर मी त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, तर अर्धा चमचा लाल मिरची, पाव चमचा मी काळा मसाला, पाव चमचा मी गोडा मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा मी कसुरी मेथी घातलेली आहे आणि भरपूर सारी मी कोथिंबीर यामध्ये घालून व्यवस्थित असं हे मिश्रण मी तयार करून घेतलेले आहे आणि चवीपुरतं मीठ त्यामध्ये मी घातलेलं आहे. तर दह्यामुळं या मशरूमला थोडंसं पाणी सुटतं. त्यानंतर 2 चमचे मी यामध्ये तेल घातलेलं आहे. त्यानंतर पाव चमचे जिरे आणि पाव चमचे मोहरी आपल्याला घालायची आहे आणि जी टोमॅटोची ग्रेव्ही आहे ती पण टोमॅटोची ग्रेव्ही आपल्याला छान पद्धतीने शेकून घ्यायची आहे. कारण की जर तुम्ही टोमॅटोची ग्रेव्ही जर जास्त छान अशी शेकून घेतली तर भाजीला अजिबात आंबटपणा येत नाही. त्यानंतर अर्धा चमचा मी त्यामध्ये लाल मिरची घातलेली आहे. तर तुम्ही लाल मिरची ही कमी जादा करू शकता आणि हे जे मिश्रण आहे ते सर्व मिश्रण आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे. तर दह्यामुळे याला थोडं पाणी सुटलेलं आहे. जर तुम्हाला थोडी पातळ भाजी बनवायची असेल तर तुम्ही पाणी घालायचं नाही, कारण की मशरूमला आपोआप पाणी सुटलं जातं. तर मला थोडं पाणी पाहिजे होतं म्हणून मी त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर छान अशी ही भाजी आपल्याला 10 ते 15 मिनिट शिजू द्यायची आहे. कारण की मशरूमला शिजायला हा जास्त टाईम लागत नाही. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी मशरूमची भाजी ही माझी तयार झालेली आहे आणि झटपट अशी ही मशरूमची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. चला तर भेटूया एका नव्या रेसिपीमध्ये. धन्यवाद. तर तुम्ही इथे बघू शकता माझी मशरूमची भाजी किती छान आणि त्याचा कलर पण किती मस्त आलेला आहे आणि आपल्या शरीरासाठी मशरूम हे एकदम पौष्टिक असं असतं. त्यासाठी तुम्ही नक्की ही रेसिपी घरी करून बघा.